नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पावट्याची भाजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 250 ग्रॅम प्रमाणात मी ओल्या पावट्याचे दाणे घेतलेले आहेत। ते निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। मी ही थोडीशी कोथिंबीर आहे। एक लहान साईजचा मी टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे। हा छोटासा मी एक कांदा घेतलेला आहे। हे मटन मसाला आहे। हे हिंग आहे पाव चमचा। धने पावडर घेतलेला आहे मी 1 चमचा। अर्धा चमचा मी जिरे घेतलेला आहे। हे लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे। 2-3 चमचे मी सुकं खोबरे घेतलेले आहे आणि हे 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत। गॅसवर एक मी जाळी ठेवलेली आहे। आता त्याच्यावरती आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे। कांद्याला थोडंसं मी फोडून घेतलेलं आहे। कांदा आपल्याला हलकासा काळा होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे। कांदा भाजून झालेला आहे। आता आपण तो बाजूला काढून घेऊया। गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे। ती गरम झालेली आहे। त्यामध्ये ना कापून घेतलेले खोबरं टाकायचे आहे। तेल न टाकताच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे। खोबरं आपलं भाजून झालेलं आहे। आता ते काढून घ्यायचं आहे आपल्याला। याच कढईमध्ये आपल्याला ओल्या पावट्याचे दाणे भाजून घ्यायचे आहेत। मध्यम गॅसवरती आपल्याला 4-5 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहे। भाजून घेतल्यामुळे दाणे ही चवीला छान लागतात, त्यामुळे भाजूनच घ्यायचे आहे। आता छान डागही पडलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय। आता आपण हे काढून घ्यायचे आहेत। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हे दाणे पावभाजीच्या मॅशरनेही थोडेसे मॅश करून घेऊ शकता। आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे। त्यामध्ये भाजलेला कांदा थोडासा कापून टाकलेला आहे मी। आणि आता भाजलेलं खोबरं आणि लसूण पाकळ्याही टाकायचे आहेत आपल्याला। जिरंही टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। हे सर्व जिन्नस थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून। आपलं वाटण तयार झालेलं आहे। कुकरमध्ये मी 1-1.5 छोटी पळी तेल टाकलेलं आहे। आता कापून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे। टोमॅटो ही छान आपला मऊ झालेला आहे। आता आपल्याला वाटण टाकायचं आहे। मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत छान। मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहेत। लाल तिखट टाकलेलं आहे, ते धना पावडर टाकायचे आहे, हिंग, मटन मसाला टाकायचा आहे आपल्याला आणि हळद। सर्व जिन्नस चांगले एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला। सर्व मसाले चांगले मिक्स केलेले आहेत। त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मसाले छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। आता हा मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, छान तेल सुटेपर्यंत, म्हणजे आपले मसाले छान शिजले जातील त्यामध्ये। मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। मसाले छान आपले भाजून झालेले आहेत। आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला। थोडंसं हलवून घ्यायचं आहे। आता पावट्याचे दाणे टाकायचे आहेत आपल्याला। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मसाल्यामध्ये छान पावट्याचे दाण्यांना आपल्याला मीठ परतून घ्यायचं आहे चांगलं। तुम्ही पाहू शकताय मसालाही किती छान कोट झालेला आहे दाण्यांना। आता छान 1-2 मिनिटं झालेले आहेत भाजून। यामध्ये आता पाणी टाकायचं आहे आपल्याला। एक 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी। तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी कमी अधिक करू शकता। काही कमी असेल तर याच वेळेला टेस्ट करून घ्यायची आहे आणि काही कमी वगैरे असेल तर तुम्ही टाकायचं आहे। आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला झाकण खोलायचं आहे। किती सुंदर रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय भाजीला। आता आपण चेक करून पाहूया पावटा शिजलाय का नाही आपला। तो छान शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय। आपली भाजी तयार झालेली आहे।
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।